नमस्कार, मी प्राध्यापक दीपक सरनोबत लाईट हाऊस यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश ग्रामरमधील आणखीन एक महत्त्वाची कॉन्सेप्ट समजून घेणार आहोत आणि ती कॉन्सेप्ट आहे नो सूनर दॅनची। तर नो सूनर दॅनचा वापर कोणकोणत्या सिच्युएशनमध्ये कसा केला जातो, नो सूनर दॅन आणि हेल्पिंग वर्बचं रिलेशन कसं आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागणार, कारण हार्डली नंतर हॅड आलेलं होतं, पण आता नो सूनर नंतर हॅड येऊ शकतं, डीड येऊ शकतं, डू येऊ शकतं, डज येऊ शकतं। आता हे आपण कसं समजून घ्यायचं ते आपण वन बाय वन सेंटेन्सेसच्या थ्रू समजून घेऊया। याच्यापूर्वी ज्या काही बेसिक कॉन्सेप्ट्स आपण पाहिलेल्या आहेत त्या सर्वांच्या लिंक्स ज्या आहेत त्या मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून दिलेल्या आहेत, तुम्ही त्या नक्की पहा। नो सूनर दॅनचा वापर करत असताना आपणाला नो सूनर आणि हेल्पिंग वर्ब यांच्यामधला बॅलन्स जो आहे तो समजून घ्यावा लागेल। जसं आता आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, नो सूनर नंतर हॅडचा वापर केला जातो, डीडचा वापर केला जातो, डू सुद्धा वापरलं जातं, डज देखील वापरलं जातं, पण हे त्या सिच्युएशनवरती डिपेंड आहे की आपण यापैकी कोणतं हेल्पिंग वर्ब वापरायचं। आता पहिला मुद्दा एक तर कन्स्ट्रक्शन पाहत असताना आपल्या लक्षात येतोय तो म्हणजे नो सूनर नंतर सब्जेक्ट कधीच वापरलं जात नाही। जसं हार्डली नंतर हॅड वापरलं जातं, नो सूनर नंतर हेल्पिंग वर्ब येणं गरजेचं आहे आणि त्यानंतर मग सब्जेक्ट, आणि सब्जेक्ट नंतर मग क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं, तिसरं रूप घ्यायचं, हे हेल्पिंग वर्ब ते अवलंबून आहे। म्हणजे हॅड आलं असेल तर क्रियापदाचं तिसरं रूप आपण वापरणार, डू, डज आणि डीड यापैकी कोणतंही हेल्पिंग वर्ब आलं असेल तर सेंटेन्समध्ये पुढे क्रियापदाचं पहिलं रूपच वापरलं जातं, दुसरं किंवा तिसरं वापरलं जात नाही। आता नो सूनर दॅनचा वापर हा ॲजच्या सेंटेन्समध्ये, ॲज सून ॲजच्या सेंटेन्समध्ये, व्हेनच्या सेंटेन्समध्ये किंवा हार्डली व्हेनच्या सेंटेन्समध्ये केला जातो। याचा अर्थ आपल्याला दिलेल्या सेंटेन्समध्ये ॲज असेल, ॲज सून ॲज असेल, व्हेन असेल, हार्डली व्हेनचं सेंटेन्स असेल तर ते रिमूव्ह करायचं आहे आणि त्यानंतरच नो सूनर दॅनचा आपल्याला वापर करायचा आहे। आता एक एक आपल्याला पॉसिबिलिटी जी आहे ते आपण सेंटेन्सेसच्या थ्रू क्लिअर करूया। आता सुरुवातीला समजा सेंटेन्सेस अशी दिलेली आहेत दोन, आय हॅड रीच्ड द स्टेशन, द ट्रेन डिपार्टेड। आता यामध्ये नो सूनर दॅनचा वापर सुरुवातीलाच करायचा आहे, काही हरकत नाही, पण आता दिलेले सेंटेन्स हे कोणत्या टेन्समध्ये आहे त्याला अनुसरून आपल्याला काय करावं लागतं, नो सूनर दॅन नंतरचं हेल्पिंग वर्ब वापरावं लागतं। आता दिलेल्या सेंटेन्समध्ये ऑलरेडी हॅड, रीच्ड याचा अर्थ पास्ट परफेक्ट पूर्ण भूतकाळ वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला नो सूनर नंतर हॅडचा वापर करायचा आहे। आपल्याला आन्सर जर आपल्याला हवं असेल तर ते अशा पद्धतीने येईल, नो सूनर नंतर हॅडचा वापर केला, त्यानंतर सब्जेक्ट वापरायचा आणि त्यानंतर मग क्रियापदाचं तिसरं रूप जे आलेलं आहे ते वापरायचं आणि पुढे सेंटेन्सेस जॉईनिंगसाठी आपल्याला दॅनचा वापर करायचा। आणि म्हणून नो सूनर हॅड आय रीच्ड द स्टेशन दॅन द ट्रेन डिपार्टेड, अशा पद्धतीचं हे आन्सर राहील। आता समजा दिलेलं सेंटेन्स हे सिंपल पास्टमध्ये आहे, यामध्ये हॅडचा वापर केला गेलेला नसेल, मग अशा वेळेला आपण सुरुवात जी आहे ती काय करतो, नो सूनरनं करतोच पण हॅड नाही वापरत, कारण पास्ट परफेक्ट असेल तरच हॅड वापरलं जातं। आता इथं सिंपल पास्टमध्ये आपण काय करतो, साहजिकच डीडचा वापर करतो, त्यामुळं नो सूनर डीड, त्यानंतर दिलेल्या सेंटेन्समधील सब्जेक्ट जो आहे तो ही वापरला आणि डीड आल्यामुळं आपल्याला पुढे क्रियापदाचं पहिलं रूपच वापरावं लागतं, फिनिश्ड वापरता येत नाही। त्यामुळे नो सूनर डीड ही फिनिश हिज प्रोजेक्ट दॅन ही गॉट अ न्यू जॉब, अशा पद्धतीचं आपलं आन्सर राहील। म्हणजे जसं सेंटेन्स असेल त्या पद्धतीनं आपल्याला हेल्पिंग वर्ब आणि जे काय मेन वर्ब आहे ते वापरावं लागतं। आता साधा भूतकाळ झाला, त्याच्यापूर्वी आपण पूर्ण भूतकाळ पाहिला। आता हे सेंटेन्स ॲज सून ॲजचं आहे, ॲज सून ॲज आय कम्प्लीट माय होमवर्क आय हेल्प माय मदर। एक तर ॲज सून ॲजचा वापर आपल्याला पुन्हा करायचा नाही आहे, ते रिमूव्ह करायचं आहे आणि त्यानंतर नो सूनर दॅन वापरायचं आहे। आता नो सूनर नंतर आपण हॅड वापरणार की डीड वापरणार, तर दोन्हीपैकी कोणीच वापरणार नाही कोणतंही हेल्पिंग वर्ब। आता हे सेंटेन्स आहे सिंपल प्रेझेंटमध्ये, आय हॅड कम्प्लीटेड नाही दिलेलं आहे, आय कम्प्लीटेड नाही दिलेलं आहे, आय कम्प्लीट, त्यामुळं इथं साहजिकच आपणाला
प्रेझेंट टेन्समध्ये डू आणि डजचा वापर करावा लागतो. आता इथं सब्जेक्ट करता जो आहे तो आय आहे, त्यामुळे आपल्याला इथं डूचा वापर करावा लागेल. नो सूनर, त्यानंतर डूचा वापर आपण करतो. त्यानंतर जो काही दिलेला आहे ते नाउन प्रोनाउन इथं घ्यायचं आहे आय, आणि त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप डू, डज, डीड तिघांनाही पुढे आपण V1च वापरणार. आणि आन्सर असं राहणार, नो सूनर डू आय कम्प्लीट माय होमवर्क दॅन आय हेल्प माय मदर. डू का वापरलं तर सिंपल प्रेझेंट टेन्स असल्यामुळं. आता समजा आता इथं सिंपल प्रेझेंट टेन्सच आहे, पण सेंटेन्स कसं आहे पहा. When my sister arrives home, she begins to cook. As soon as जसं काढलं तसं when ही देखील आपल्याला रिमूव्ह करायचं आहे नो सूनरचा वापर करत असताना. आता पुढे माय सिस्टर अराइव्स हे सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये आहे, पण इथं सब्जेक्ट काय आहे माय सिस्टर. आता सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये आपण करता जर ही, शी, इट असेल तर सेंटेन्स निगेटिव्ह बनवत असताना डजचा वापर करतो. त्यामुळे इथं आपल्याला नो सूनर नंतर डजचा वापर करायचा आहे. नो सूनर डज, त्यानंतर इथला सब्जेक्ट माय सिस्टर, आणि त्यानंतर मग क्रियापदाचं पहिलं रूप वापरायचं आहे आपल्याला. डज वापरल्यामुळं मूळ क्रियापदाला आता यस किंवा ईएस प्रत्यय लावण्याची आवश्यकता नसते, त्यामुळे अराइव्स असं आपण करणार नाही. नो सूनर डज माय सिस्टर अराइव्ह दॅन शी बिगिन्स टू कुक. हे सिंपल प्रेझेंट टेन्समधलं डजचा वापर कसा केला जातो त्याचा एक्झाम्पल झालं. आता समजा सेंटेन्स हे हार्डली व्हेनचं असेल तर काय अगदी इझी आहे, कारण हार्डली नंतर ऑलरेडी हॅड आलेलं असतं. आता आपल्याला हार्डलीला रिमूव्ह करून काढून टाकून त्या ठिकाणी नो सूनर वापरायचं, आणि जिथं फेनचा वापर केलेला आहे सेंटेन्स जॉईनिंगसाठी तिथं दॅनचा वापर करायचा. म्हणजे सेंटेन्स आपलं असं होईल, नो सूनर हॅड द टीचर गॉन दॅन द स्टुडंट्स शाउटेड लाऊडली. म्हणजे सेंटेन्स सिंपल प्रेझेंटमध्ये आहे, सिंपल पास्टमध्ये आहे की पास्ट परफेक्टमध्ये आहे, नेमका टेन्स कोणता आहे त्यानुसार आपल्याला नो सूनर नंतरचं हेल्पिंग वर्ब सिलेक्ट करावं लागतं. अशा पद्धतीनं नो सूनरचा वापर अगदी योग्य रीतीने कसा केला जातो, हेल्पिंग वर्ब आपण कशा पद्धतीनं सिलेक्ट करायचं हे दिलेल्या सेंटेन्सवर ती डिपेंड राहतं. हा व्हिडिओ आपणाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, मॅक्सिमम शेअर करा, कमेंट करा. जे नवीन असतील त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. आता तुम्हाला स्क्रीनवरती आता काही लिंक दिसत आहेत, व्हिडिओज दिसतात. इंग्लिश ग्रामर आहे, कॉम्पिटिटिव्ह एक्झाम आहे, मॉडल ऑक्झिलरीचा आहे, इंग्लिश लिटरेचरचा आहे. आपल्याला जो हवा आहे तो व्हिडिओ जर साहजिकच तुम्हाला इंग्लिश ग्रामरचा असेल तर त्याच्यावरती क्लिक करून तो तुम्ही ओपन करून पाहू शकताय. थँक यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.